बातमी सांगलीमधून आहे. ब्रह्मानंद पडळकर यांना मिरज तहसीलदारांनी दणका दिलेला आहे. मिरजेतील वादग्रस्त जागेवर मिळकतदारांचाच कब्जा असेल असं स्पष्ट करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असणाऱ्या मिरजेतील वादग्रस्त जागेच्या संदर्भात आज तहसीलदारांनी आपला निकाल दिलाय. या निकालामध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचे भाऊ ब्रह्मानंद पडळकर यांना तहसीलदारांच्या निकालानं दणका बसलेला आहे. मिरजेतील त्या वादग्रस्त जागेबाबत तहसीलदार दगडू कुंभार यांच्या दालनामध्ये आज हा निकाल देण्यात आला. यामध्ये हे पाडकाम झालेली जागा ही मिळकतदारांच्याच कब्जात असल्याचे कागदपत्र तपासल्यानंतर समोर आले. तहसीलदार दगडू कुंभार यांनी मिळकतदारांच्या बाजूनं आपला निकाल दिलाय. तसंच पडळकर यांना या निकालाबाबत न्यायालयामध्ये दाद मागण्याची मुभा देण्यात आलेली आहे. त्यामुळे या वादग्रस्त जागेबाबत गेले अनेक दिवसांपासून सुरू असणारी चर्चा थांबली आहे. आता पडळकर यांनी बेकायदेशीर जमाव जमवून मिळकतदारांच्या मिळकती पाडण्याचा प्रयत्न केला आणि कब्जा करण्याचा प्रयत्न केला याबाबत मिळकतदार पुढील लढाई लढणार आहेत. आपल्या झालेल्या नुकसानीची भरपाईही ते मागणार आहेत. नेमकं तो काय वाद समोर ठेवला होता? छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील अमर टाकीजवळ जे मिळकतधारकांची जे मिळकत आहे त्या मिळकत संदर्भात ब्रह्मानंद पडळकर आणि त्यांच्या समर्थकांनी रात्री जो बेकायदेशीर जमाव जमून जो त्या ठिकाणी पाडाव केला होता किंवा ते इमारती असतील हॉटेल्स पाडले होते त्या ठिकाणी मिरज शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्या संदर्भात मिरज तहसीलदार आणि विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांनी या ठिकाणी 145 कलम लागू करण्यात आले होते. या 145 कलमासंदर्भात आणि मिरज माननीय मेहरबान मिरज तहसीलदार साहेब यांच्या समोर सुनावणी झाली. या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी मिळकतधारकांचे कशा पद्धतीने कायदेशीर कब्जा आहे हे कब्जा आम्ही त्यांना कागदपत्राच्याद्वारे आम्ही त्यांना दाखवले आहे. माननीय तहसीलदार साहेब यांनी ह्या सगळ्या कब्जा आमच्या जे कायदेशीर ज्या बाबी आहेत ते कायदेशीर बाबी समजून आमची बाजू मांजून घेऊन आज जो एक छोटासा ब्रेक घेऊया बुलेटिनमध्ये अजून काही